हाय फ्रेंड्स, तुम बघता संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत उपवासाचा एक गोड पदार्थ। खूपच छान लागतो, तसेच झटपट सुद्धा होतो। तर नक्की घरी ट्राय करून बघा। उपवासाला तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर खूपच झटपट होणारा पदार्थ आहे। नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। चला तर मग सुरू करूया अतिशय झटपट होणारा पदार्थ। त्यासाठी इथे मी 1 कप वरी तांदूळ घेतला आहे आणि अर्धा कप मी साबुदाणा घेतला आहे। तो मी स्वच्छ करून घेतला आहे। आता आपण वरी तांदूळ आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। त्याचं प्रमाण हे तुम्ही लक्षात ठेवा, 2:1 असं हे प्रमाण घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे पीठ असतील तर याच प्रमाणामध्ये तुम्ही पीठ सुद्धा घेऊ शकता। तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे छान रेडी झालं आहे। जर थोडंसं जाडसर राहिलं तर तुम्ही ते चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता। इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे 1 केळ। ते मी थोडंसं कापून घेणार आहे, ते स्लाइस करून घ्यायचे आहे आणि नंतर ते आपण मॅश करून घ्यायचे आहे। केळीचा खूप छान स्वाद आपल्या बोंडांना लागतो आणि हे बोंड खूप टेस्टी होतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा, किंवा तुम्ही हे चमच्याने सुद्धा करू शकता। अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे। थोडेसे जाडजाड तुकडे राहिले तर काहीच हरकत नाही, ते छान दाताखाली येतात। आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण बनवलेलं पीठ। साधारणतः एक छोटी वाटी इथे मी पीठ घेतलं आहे। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे राजगिरा पीठ। जर तुमच्याकडे शिंगाड्याचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे गूळ। पिठाच्या अर्ध गूळ आपल्याला घ्यायचा आहे। गूळ हा तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर मीठ। मीठ खूप टाकायचं नाही, गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया अगदी थोडासा सोडा। थोडासा सोडा टाकूया, त्याने बोंड हे छान होतात। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करणार आहोत। थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि घट्टसर असं हे भिजवून घ्यायचं आहे। खूप पातळ करायचं नाही, तर घट्टसर असं हे ठेवायचं आहे। तुम्ही बघू शकता इतपत घट्टसर आपल्याला ते हवं आहे। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं वरी तांदूळ आणि साबुदाण्याचं पीठ हे छान भिजलं गेलं आहे। आता आपण त्यामध्ये टाकायचं आहे काजूचे काप आणि खोबऱ्याचे काप। हे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात। आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे साधारणतः पाव चमचा साजूक तूप। तूप टाकल्यानंतर हे छान फेटून घ्यायचं आहे। हे मिश्रण जर चुकून पातळ झालं तर यामध्ये पुन्हा थोडंसं पीठ तुम्ही ॲड करायचं आहे, नाहीतर ही बोंड तेलामध्ये सुटू शकतात। म्हणून थोडंसं पीठ तुम्ही ॲड करू शकता। जर तुम्हाला बोंड बनवायची नसेल तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं घट्टसर बनवून छान सांदन सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं। तर अशा पद्धतीने आपलं तेल सुद्धा छान तापलं आहे, तुम्ही बघू शकता। त्यामध्ये बोंड सोडून घेऊया। जर पीठ थोडंसं जाडसर राहिलं तर ही बोंड तेलामध्ये सुटू शकतात, म्हणून थोडंसं पीठ त्यामध्ये तुम्ही ॲड करायचं आहे। साबुदाणा पीठ ॲड करा किंवा वरी तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये ॲड करायचं आहे, त्याने बोंड ही सुटणार नाहीत। आणि पीठ भिजवताना त्याने मी थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे। अशा पद्धतीने आपण छान गोलगोल अशी भजी करून घेऊया। खूप टेस्टी लागतात। जर तुम्ही अनारसे खाल्ली असेल, केळीची अनारसे खाल्ली असेल तर त्याची चव लागते। आतून मस्त मऊ लुसलुशीत आणि बाहेरून थोडीशी क्रिस्पी अशी ही बोंड तयार होतात, तुम्ही बघू शकता। खूप झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही उपवासाची बोंड आहे। आता आपण ती गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता खूप लवकर तळली जातात, फारसा वेळ लागत नाही आणि अजिबात तेलकट होत नाहीत। तर नक्की घरी ट्राय करून बघा। आता आपण ती काढून घेऊया। तुम्ही बघू शकता आपली बोंड छान रेडी झाली आहे, सेम अनारसांसारखी लागतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। आणि नवरात्रामध्ये आपण बघणार आहोत नवनवीन उपवासाचे पदार्थ। तर चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।